हाँ आवडला तुला? जर छोटे माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना हाय, आणि जर मोठे माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माझा नमस्कार। श्रद्धाज क्रिएशन मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आजचा जो भाग आहे, आज आपण खास छोट्या मुलांसाठी हा भाग बघणार आहोत। आज आपण त्यांच्यासाठी एक खेळणी बनवणार आहोत। अगदी सोपी खेळणी आहे आणि घरात अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून ती बनवू शकतो। तर त्यासाठी मला लागणार आहे एक ग्लास, हा प्लास्टिकचा आहे, यामध्ये जर तुम्ही कागदी यूज केला तर ते जास्त छान असेल। आणि तीन स्ट्रॉ आहेत, तर तीन स्ट्रॉचा वापर करणार आहोत। आणि एका कार्डबोर्डवर मी फक्त मंकीचा जो आकार आहे तो फक्त ड्रॉ करून घेतलाय या पद्धतीने। तर सुरुवात करूया। हा जो ग्लास आहे याला दोन बाजूंनी दोन होल करून घेणार आहोत। जर तुमच्याकडे साधा कागदाचा ग्लास असेल तर तुम्ही पंच मशीनने दोन्ही बाजूंना होल केलेत तरी काही हरकत नाही। आणि छोट्या मुलांनी हा प्रयत्न करू नका, जर मोठे त्यांच्यासोबत असेल तर तुम्ही त्यांना ह्या प्लास्टिकच्या ग्लासला होल करून द्या। अशा प्रकारे मी ग्लासला तीन प्रकारचे होल करून घेतलेत। आता काय आपण करणार आहोत, या ज्या स्ट्रॉ आहेत ना, जिथे फोल्ड करायची बाजू असते ना, ती आपण अशी एकमेकांवर इथे सोबत येतील अशा प्रकारे तीनही स्ट्रॉ जोडून घेणार आहोत। आणि हे वरच्या बाजूने आपल्याला इथे सेलोटेपने स्टिक करायचं आहे। अशा प्रकारे मी स्ट्रॉ स्टिक करून घेतल्यात। आता आपण काय करणार आहोत, ह्या ज्या दोन बाजूच्या स्ट्रॉ आहेत ना, ह्या अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आहे, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला, ठीक आहे। आता आपण ह्या ज्या स्ट्रॉ आहेत ह्या सेम आकारामध्ये म्हणजे सेम लेंथमध्ये कापून घेणार आहोत। या दोन बाजू या प्रकारे फोल्ड केल्या। आता ग्लासमध्ये आपण ही मधली जी स्ट्रॉ आहे या पद्धतीने घुसवणार आहोत। मधली जी स्ट्रॉ आहे ती आपल्याला ग्लासमध्ये या पद्धतीने घुसवायची आहे। आणि ह्या ज्या दोन मोठ्या स्ट्रॉ आहेत ह्या आपल्याला साईडच्या होलमध्ये घुसवायच्यात। अशा प्रकारे, ठीक आहे। आता मी काय करणार आहे, आता हा जो मी माकडाचा जो चेहरा आणि त्याचे पंजे आणि पोट ड्रॉ केलं आहे ते मी इथे ड्युअल टेपने स्टिक करणार आहे। जर तुमच्याकडे साधा टेप असेल तो फक्त दोन्ही बाजूंनी लावला तरी काही हरकत नाही। अशा प्रकारे आमचा मंकी तयार। त्रिशा तू काय बनवलंस? दाखव त्यांना पांडाचा खेळ। जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा। जर तुम्हाला शेअर करावं वाटलं तर शेअर करा। आणि आर्ट रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। हे व्हिडिओ बघितल्याबद्दल मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते। सो आपलं नेहमीचंच बी हॅपी अँड बी क्रिएटिव्ह। थँक्यू त्रिशा से। बाय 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 बेबी।